आळशी दिसतंय, एक महिना झालाय तिकडे लावून गाडी, आज देतो उद्या देतो, आता तूच बोल काय बोलत, कारण बावळ्या मारून राहिलं, सकाळी द्या तो, दुपारी देतो, संध्याकाळी देतो, आले वाटत गॅरेज ना, हा आले गॅरेज. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय नाही, एक महिना झाला गाडी टाकून. अहो काम चालू आहे, कामाचं काय नाही, या मला एकदम जोरदार रात्रंदिवस काम चालू आहे गाडीचं. आता आमच्या पाठीमागे तेवढे काम राहते, त्याला काय करणार तुम्ही सांगा, एक गाडीचं काम नाही करायचं. बरोबर आहे, तिकडं पण आमचा भाजीपाल्याचा धंद्याचा किती लॉस होऊ राहिला, सगळं बरोबर आहे. आता बघा, तुमचा धंद्याचा लॉस होतो हे पण आम्हाला मान्य आहे, पण मग मला म्हणायचं काय माहिती का, तुमचं काम थांबेल का बाबा, पेंटर तुम्हाला सांगतो सगळे डेंटिंग पेंटिंगचे काम एकदम व्यवस्थित चालू आहे. आता माणूस थांबेल ना, भाकर नाही खायला माणसाने अजून. गाडी लावायच्या टायमाला 15 दिवसात देतो तुम्ही बोलले, ते 15 दिवसात देतो, पण मग आता काही किरकोळ कारकोळ काम करावं लागत आपल्याला दादा. बरोबर आहे, पण आमचं पोट पाणीच त्या गाडी होईना. आता झालं तुमचं सगळं पोट पाणी, गाडी अजून बाई कोण मंडळी मंडळी काय कडक आहे, पण बार काय एकदम काम काम काम, गाडीचं काम कडक चालू आहे, गाडीचं काम कडक चालू आहे. जशी तशी ती गाडी जशी आणली तशीच आमच्याकडून. अजून काय काम केलं, हे पूर्ण मोकळं करावं लागत बाबा. तुम्हाला सांगू, हा माणूस पेंटर आहे, पार तुम्हाला सांगतो बारीक निरीक डेंटिंग बिंटिंग करावं लागत आहे आम्हाला. आता तुमचे बारीक निरीक होल बिल राहिले म्हणजे तुम्ही तिकून नको बोलायला, परत मग त्याच्यामुळे आम्हाला आहे ना बारीक सगळे काम केले का तवा तुमच्या ताब्यात गाडी देणार. आता तुम्हाला सांगतो, आता बॉडीचं काम कम्प्लीट करून ठेवली, फक्त आणली का नटन लुटो आवळा चिवळायचे लगेच तुम्हाला सांगतो. आपल्या बोलीप्रमाणे होईल ना काम एकदम परफेक्ट काम. बोललोय तुम्हाला सिल्वर कलर पुढून. हा नाही तुम्ही बघा, कलर अजून कलरचा वेळ आहे अजून त्याला. पहिले अजून डेंटिंग पेंटिंग झाली का, नंतर ते सगळं सगळं पेंट वायर म्हणून येऊन गेलाय, खोलून खालून घेतलंय सगळं त्यांनी. आता फक्त इथलं आटापलं यांचं आलं तर लगेच आपल्याला त्या कामाला सुरुवात करायची. बॉडी बिडी फिटिंग झाली का एकदा, लगेच वायरिंगचं काम. सुधरून काम तर सुधरून देत असं काही खाल्ले का झोपत असन, महिना झाला गाडी लावली तुमच्याकडे साहेब. काय बोल राहिली, अरे मला काय करायचं काम करू, माणसं आहे माझ्या हाता काय तू काय बोल राहिली, मला काय, मी मालक आहे. माझं एक दोन ठेवायचं काम, मा डिरी हो काय आलं जाऊ, तुला काय दिसली का डिरी दिसू राहिली, गाडी लावू नका. तुम्ही बायको काय डेऱ्या पाहायला आली का, गाडी पाहायला आली, गाडीच पाहायला आली, पण तिने पाहिलं का बो, एवढं म्हणजे हा माणूस काय मेहनत करतात म्हणजे नेमकं तिला माहिती डिरी आवडली असा अंदाज दिसतोय. डिरी नाही आवडली, गाडी आम्हाला पटकन कंप्लीट देऊ ना करू बाई, काय काळजी करू, बावळ्या मारतो तुम्ही रोज, त्याला काय बावळ्या मारतो, ते काल येऊन गेलं. मला म्हण सकाळी देतो, संध्याकाळी देतो, दुपारी देतो, सारखं त्याच ही मला घरी लय त्रास देते. हा का, हा तुम्ही काय करते जातेच नाही, आणि त्या गाडीवाल्याला काय, त्या गॅरेजवाल्याला काय बोलतीस नाही तुम्ही. अरे मग चाल तुला समक्ष घेऊन जातो म्हणतो. बाई जर तुम्हाला त्रास देते म्हणला तर तुम्ही बाईला करतीच नाही काही त्रास, माहिती तिचा दोष नाही ना, तिच्यावर आमचं पोट पाणी आहे, गाडीवर तिच्यावर, गाडीवर तुमचं पोट पाणी आहे, पण मग बाईचं काय काम तुम्हाला त्रास द्यायला. मग आता बरोबर आहे ना, इन्कम थांबली म्हणजे ते थोडीस फार चिडचिड करणारच आहे ना ती. बरोबर, भाजीपाल्याचे व्यापारी आम्ही, त्याच्यातच भाजीपाला आणतो शेतकऱ्यांकडून. अच्छा अच्छा, तुम्ही व्यापारी भाऊ असं, गाडी तुमचीच आहे ना. हा मग चांगलंय ना, काय वाईट नाही, होऊन जाईल काय नाही, 4-8 दिवसात देतो म्हणले ना, आता पार महिना होऊन गेला ना. गाडी चांगली पाहिजे ना तुम्हाला, टनाटन पाहिजे ना सगळं चांगलं असलं म्हणजे. मग काय होतं माहिती तुम्हाला, काम चांगलं झालं ना तर मग तुम्ही आमच्या मग 4 जणांना सांगशाल, 4 गाड्या आमच्याकडे वाढतील. तुम्ही जर उद्या म्हणले समजा आम्ही वरच्यावर तुम्हाला हात मारून दिला इकडच्या तिकडे, आता पेंटरला मी जर म्हटलंय बोधे वरच्यावर हात मारून मरत जाऊ दे, त्यांच्याकडे माग लागत बसतो, आणि मग ती उद्या तुम्ही रस्त्यात गेले खापल्या निघायला लागल्या तिच्या कलरच्या, तुम्हीच काय म्हणशाल, झेंडा झेंडा मारून दिला बघा. माणसं काम चांगलं झालं पाहिजे, पैसे तुम्ही मागून घ्या, पण काम आम्हाला नाही, मी मागून नाही घेत, पैसे पैसे पुढून घ्या तुम्ही, पुढून घ्या, मला मागून नाही लागत, मी पुढूनच घेतो सगळं, कारण मागून लय कटाळ आता पुढून लय आवडत. खराब आहे काय माणसाचं, तसं नाही ते म्हण बा, नंतर नाही घेत, मला कामच्या अगोदरच पैसे पाहिजे. आता बाई तुला नवरा समजून सांगू राहिलाय, मोकळं बोलत जाणतो मी, मी का कुठं आटकून बोलून राहिलो, मोकळंच बोलतो मी. हा ते म्हणत्या मागून घ्या पैसे, मागून काय करायचे पैसे आपल्याला, पुढून किती भारी वाटतं सांगा बरं तुम्ही. माणूस समोर समोर असलं म्हणजे कसा व्यवहार क्लिअर होतो बाई. गाडी कधी गाडी या ना तुम्ही, 8 दिवसात तुम्हाला परफेक्ट करून देतो. अजून 8 दिवस हा, मग आता रात्रंदिवस माणूस लावून देतो तुम्हाला सांगतो मी कामाला.
रात्रंदिवस परफेक्ट तुम्हाला सांगतो ना, मला असेच बोलले होते रात्रंदिवस करतो। नाही नाही अहो आता बॉडी जायले, बॉडी येऊ राहिली, आता इतक्यात जस्ट फोन झाला त्याचा। मला बॉडी रात्रंदिवस जर केला असता या माणसाने देजे डेरा अबर अबा हे पेंटर अजून पैसे भाऊ पैसे भेटून जाईल, काळजी करू नको। तो आले तुम्ही द्यायचे त्यांना पैसे, आम्ही देणार असे ना तुम्हाला भाऊ इकडे देईल ते मटेरियल घ्यावा। पैसे दिले, पैसे दिले भाऊ, थांब तुम्ही त्यांचे पैसे देत नाही मग कसं काम करतील ते। नाही नाही पैसे दिले, पैसे दिल्याशिवाय माणूस काम नाही करणार। विचार करा तुम्ही एवढं काम करू राहिला म्हणल्यावर, बिगर पैशाचा माणूस आहे माणूस असं करताना म्हणूनच ते लोक काम करणार। बरं जाऊ दे मरद चाप आणि ह्याच्यात काय मग नाही लय नाराज आहे तुम्ही जर गाडी जर लवकर बनवून दिली। नाही नाही अहो मी काय म्हणतो आले तर थोडस गोडतोंड करून गेले असं म्हणलं ना, चार पैसे वाढून घ्या पण गाडी लवकर करून द्या। बरं 100% काळजी करू नका आणि बाया माणसं नका आणि जाऊ गॅरेज आणि जाऊ माझी घरी तिने मावा डोकं खालं माणसं थांबा तुम्ही मला एक सांगा आता आमच्या इथे गॅरेज येईल 1819 माणसं राहते आणि बाया जर आल्या म्हणजे माणसाचे काम थांबतील का नाही असं काय त्याने कधी पायाच पाहिलं नाही बाया तो नाही म्हणत तुम्ही तुम्हाला गागाट बायाचा गागाट राहतो ना जास्त त्याच्यामुळे माणूस थांब लागणे पा बाई पाहू म्हणजे तिला वाटलं मी काय मग तिला वाटल ना मी तुम्हाला पैसे दिले नाही दारूच पेलो काय त्याच्यामुळे तिला आणलं म्हणजे तुम्ही म्हणजे तिच्या इशाऱ्यावर चालणार आहे वाटतं असं तिला विश्वास पाहिजे ना विश्वास प्राप्त कसा करू राहिले तुम्ही। तुम्ही म्हणता बाई आणल्याशिवाय व्यवहार होत नाही, बाई आणल्याशिवाय किराणा होत नाही, बाई आणल्याशिवाय बाजार होत नाही। लागतीच संघ बाई लागतीच बाई लागतीच प्रत्येक व्यवहाराला तुम्हाला। आमच्या बाया नाही ती आमच्या बाया आमच्या तुम्हाला सांगतो आम्ही असं वर मान करून पाहिलं तर बाईला तुमच्या बायाला काही कळतच नसेल व्यवहार व्यापारी करून मी बसलो असं मला व्यापारी म्हणले ती थोडी मा पुढेच राहणार। आम्ही 1 रुपयावर धंदा करतो असं आमचं कसं व्हायचं 1 रुपयावर धंदा करतो बरोबर आहे ना। रुपयाची माझी समजा 4 घ्यायची 5 विकायची मग 1 रुपया नाही मग काय 10 रुपये। बरं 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 दादा चला आपल्याला बाकीचं काय करायचं तुम्हाला, तुमच्या गाडीशी मतलब आहे मला माझ्या पैशाशी मतलब आहे, बाकीशी काही घेणे का गाडी तुमची नेमकं सांगा मला। गाडी तुम्हाला मी परफेक्ट 8 दिवसांनी देणार, 8 दिवस कंप्लीट 8 दिवसांनी यायचं आज शनिवारी पुढच्या शनिवारी आणि गाडीची चावी हातात घ्यायची पैसे देऊन टाकायची कानात। बर बर चला हा निघा चल मग 8 दिवसांनी जेव्हा आता शनिवारी बाईला घेऊन जा संघ नाही म्हणलो बाईला संघ घेऊन जा भाऊ असं बाईला घेऊन जा इकडे मा येसवास नाही भाई आईला कटकट झाली साली नुसती जे उठत ते येत बोंबा मारित जे उठत ते मग भाऊ होणार आहे काम लोकायला वाटतं ना दिलं म्हणजे लगेच 2 दिवसात द्यावं असं त्याला मर द्या घेतो भाकर खाऊन आता जाऊन घरात